पंथीय पंच अवतारांना कंदाक्षता समर्पित करत असताना म्हणावयाची प्रार्थना चंदन गंध घे देवा आनंद कंदा श्रीपते दही सागरा स्वामी श्रीयोगेश्वरा नमो नमः देवा तुजा प्रदेशभाळा कस्तूरीचासिटिला चन्दनगन्धदयाळा पायिसा समस्वीकरी बाईसाचा ऊर्ध्वी तैसाची दही जोन्धला भाग्यवन्तासि घडे सोहला पामराकायमिळे हे परनिष्टाचे चंदन चन्दना भाळप्रदेशीला विना सुगन्धितकरावे देवा। दयाळूदेवा उब्जिका घेउनिकांसोळे तया हरिचन्दनगोळे लावीतसे कृष्णकपाळे स्वीकरा वे कृष्णराया पर्वताचाराना देवाश्री दत्तात्रयान्ना स्वीकरावे वे गन्धचन्दना अवसरा हि प्रार्थना फलेठानि रम्भायवाडा श्रीचक्रपानीडा चन्दनगन्धपूजापाडा स्वीकरा वन्दना कमला राणि विनवली श्री प्रभु गोसावी मानिली पौर्णिमा पूर्व के गंध देवा चिचौण्डी भोपाचा जोन्हळा भावे दही अक्षदा तिळा लावी गंध चंद स्वीकरावी चक्रधरा राया स्वीकरावी चक्रधरा राया तिल्लकं समर्पयामी पक्षता समर्पयामि